हे बघा अशा प्रकारे आपला छान असा चिक पडलेला आहे आणि पांढरा शुभ्र हा झालेला आहे। आणि महत्त्वाची गोष्ट कसं याच्यात जे उरलेलं पाणी आहे ना ते आपण काढून घेतलेले आहे आणि ह्या 2 चरवे हे आपला चिक झालेला आहे। हा तर ह्या 2 चरव्याच्या मेजरमेंट नुसारच आपण पाणी ओतणार आहोत, पाणी त्याच्यामध्ये ओतणार आहोत। तर बघू शकता गॅसवर आपण गमिले ठेवलेलं आहे मोठं असं पातेलं आणि त्याच्यामध्ये काय करणार आहे आपण आता हे जे आपण चिक घेतलं होतं चरवीच्या मापाने त्याच मापाने आपण पाणी ओतणार आहोत। तेवढंच हे आता आपण 2 चरवे आपण पाणी ओतणार आहोत। मोठी चरवी आहे। आपण ज्या भांड्यात चिक काढू ना माप घ्यायचं, त्याच भांड्याचं माप घ्यायचं आपल्याला। पाणी छान असं आपण गरम करून घेणार आहोत, उकळी येऊन द्यायची पाण्याला। आता हे पाणी आपलं थोडंसं गरम व्हायला लागलंय, त्यामध्ये आपण जिरे टाकायची। कसं आहे जिरे आपण थोडी जास्तच वापरणार आहोत आणि हे मीठ घेतलेलं आहे, हे 3.5 चमचे मीठ घेतलेलं आहे, ते टाकायचं। म्हणजे कसं आपल्या अंदाजानुसारच घ्यायचं, जरी थोडं लागलं तरी आपण नंतर टाकू शकतो। आता याच्यावर काय करणार आहे आपण आता झाकण ठेवायचं, आता छानशी अशी उकळी फुटून देणार आहे आपण। तर कसं मित्रांनो तोपर्यंत आपलं पाणी तिकडे उकळत आहे। तर आता हे चिक आपण पहिलाच बनवून घेतलेलं आहे आणि महत्त्वाची गोष्ट आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा गव्हाचा चिक काढायचा कसं, तर त्याची आपण ऑलरेडी एक रेसिपी टाकलेली आहे, ती तुम्ही अवश्य बघा। खूपच सोप्या पद्धतीने गव्हाचा चिक असा बनलेला असतो आणि त्याच गव्हाच्या चिकाप्रमाणे तसेच कुरडया किंवा चकल्या असं बनवू शकतो। आज आपण खास अशा चकल्या बनवणार आहोत। तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचे बटन अवश्य दाबा। तर बघू शकता किती पांढरा शुभ्र असा चिक आणि महत्त्वाची गोष्ट आपण हा राशनच्या गव्हापासून बनवलेला आहे। तर बघू शकता 10-15 मिनिटं झालेली आहे, तर अशी छान अशी उकळी फुटलेली आहे। आता छान असं आपली उकळी फुटून झालेली आहे, त्यामध्ये आपण हे चिक ओतणार आहोत। आता हळूवारपणे असं हळू घ्यायचं त्याला व्यवस्थित। कसं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आपल्याला, म्हणजे त्याच्या कशा गाठी नाही झाल्या पाहिजे नाही का। आणि महत्त्वाची गोष्ट आहे गरम पाण्यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचं, गॅस अजिबात बंद वगैरे करायचं नाही आपल्याला। आणि ह्याला गाठी होऊन द्यायच्या नाही, सारखं असं हलवत राहायचं। बघू शकता अशा प्रकारे त्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हटायचं आहे। एखाद्या लाकडी जी वस्तू असते ना दांडा किंवा काय म्हणतात चाटू किंवा दांडा असला तरी त्याच्या ह्याने असं हलवून घ्यायचं। हा आणि व्यवस्थित त्याला असं जोपर्यंत आपला चिक लालसर होत नाही ना, म्हणजे मिडियम मध्ये चांगला असा शिजत नाही, तो हाताला नाही चिटकला ना म्हणजे शिजला म्हणायचं। आणि याला कसं खूपच असं सारखं हलवत राहायला लागतं बघा। याच्यामध्ये कसं आहे जर आपल्याला जर चिक जास्त घट्ट जर वाटला तर आपण याच्यात थोडंसं पाणी पण टाकू शकतो। आणि महत्त्वाची गोष्ट ते पाणी पण आपलं थोडं गरमच असलं पाहिजे, एकदम थंड गरम पाणी करून घ्यायचं। जर आपल्याला घट्ट वाटला ना तर त्याच्यामध्ये पाणी टाकण्यासाठी, आणि चवीला पण जर मीठ वगैरे कमी जास्त होत असेल तर आपण टाकू शकतो। हे बघा अशा प्रकारे झालेलं आहे। हा तर त्याला अजून आपल्याला शिजून द्यायला लागणार आहे, थोडासा लालसर होऊन द्यायचा। कसं 10-15 मिनिटं याला वेळ लागतोच। हे थोडंसं आपलं अजून कच्चं आहे, त्याच्यामुळे आपण याला झाकण ठेवणार आहोत 1 मिनिट, म्हणजे ते छान असं वाफलून निघतो। आता 1 मिनिट झालेलं आपलं, 1-2 मिनिटं। आता झाकण काढायचं आपल्याला, झाकण काढून घ्यायचं आणि हलवून घ्यायचं व्यवस्थित। तर बघू शकता असा मस्त घट्ट झालेला आहे आपला, आणि त्याला परत एकदा आपल्याला व्यवस्थित असा हलवून घ्यायचं चांगला। आणि ते कसं छान असं शिजवून घ्यायचं, नाही शिजल्यानंतर आपल्या चकलीचं किंवा कुरडईचं असं तुकडं करू शकतात, शिजल्यानंतर ते छान होतं। म्हणजे कलर जेव्हा चेंज होईल ना लालसर असा। आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे जर आपण वला हात लावायचा त्याला, आणि जर चिकटला नाही तर समजून जायचं तयार झाला। आणखी तयार झालेलं नाही, हाताला चिटकतो, त्यामुळे आपला अजून तयार झालेलं नाही। तर बघू शकता अशा प्रकारे लालसर असा आपला रंग आलेला आहे चिकाला, आणि महत्त्वाची गोष्ट बघा तो हाताला असा चिटकत नाही। थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि ते असं व्यवस्थित असं हाताला लावून घ्यायचा, म्हणजे कळतं की आपल्याला चिटकला नाही म्हणले की तयार झाला आहे। तर अशा प्रकारे आपला गव्हाचं चिक तयार झालेलं आहे। तर चला याच्या पटकीने अशा चकल्या करून घेऊया। करायचं आपल्याला गरम गरम ते एका सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं, ते ह्याच्यामध्ये भरून आणि गरम गरम असतानाच असं भरून घ्यायचं बघा, आणि लगेच याच्या अशा आपल्याला चकल्या करून घ्यायच्यात। आणि इकडे मी एक आता साडी हातरलेली आहे, साडीवरच घालायच्या, कागदावर नाही घालायच्या, कारण का कागदावर ही चिटकून बसतात, साडीवर छान अशा निघतात पण। तर बघू शकता अशा गोल गरीत आपल्याला चकल्या करायच्यात।
तर अशाच प्रकारे आपण सर्व चकल्या अशा पटकेनी करून घ्यायच्यात आपल्याला. तर बघा एकदम मस्तपैकी अशा आपल्या गव्हाच्या चिकाच्या चकल्या तयार झालेल्या आहेत. खूपच छान रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. एवढे की थोडं कष्ट लागतात पण छान होतं. हे बघा अशा प्रकारे हे अशा उचलून निघतात. छान असं पीठ शिजलेलं आहे म्हणून हे चांगले शिजलेले आहेत मस्त. तर आपल्याला आता काय करायचं, 2-3 दिवस चांगले अशा कडक उन्हामध्ये यांना सुकून घ्यायच्यात. म्हणजे कसे 1-2 वर्ष आपल्याला आरामशीर असे टिकून राहतील. तर बघू शकता आपल्या गव्हाच्या चिकाच्या चकल्या किती छान झालेल्या आहेत आणि खूप छान चवीला पण आहेत. आणि ह्या 2 ते 3 दिवस छान अशा मी वाळून घेतलेल्या आहेत. आता ह्याला छान असं आपण तळून घेऊया. हे आपण कढईवर तेल ठेवलेलं आहे. आता हे छान असं आपण गरम करून घेणार आहोत. आणखी हे तेल गरम झालेलं नाही. आता आपण तेल गरम झालं का नाही ते आपण बघणार आहोत. हे थोडासा चकलीचा तुकडा घ्यायचा आणि ते टाकायचा आणि गॅस पहिला थोडासा मोठा करायचा म्हणजे आपलं छान असं तेल गरम करून घेण्यासाठी. आणि नंतर हा बारीक करायचा. हे आपलं तेल आता गरम झालेलं आहे. आता आपण ही चकली टाकून घेणार आहोत आणि गॅस हा थोडा मध्यम ठेवायचा म्हणजे पटकन छान अशी आपली तळून निघते चकली. तर बघू शकता मित्रांनो, अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या गव्हाच्या चिकाच्या चकल्या कशा तयार झालेल्या आहे आणि मस्त अशा डबल टिबल फुगणाऱ्या आहे. खूप छान झालेले आहेत आणि खूप पांढऱ्या शुभ्र पण झालेले आहेत. बघा किती छान अशा झालेल्या आहेत. तर अशाच प्रकारे आपण सर्व चकल्या अशा आपण तळून घ्यायच्या आणि खूपच छान लागतात चवीला. त्याच्यामुळे घरी नक्की ट्राय करा. हे आता हे खूप छान झालेले आहेत, खूप मस्त फुगलेले आहेत आणि नक्की घरी ट्राय करा. खूप सोप्या पद्धतीचे आहेत आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घंटीचं बटन अवश्य दाबा. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद. धन्यवाद.